नमस्कार मित्रांनो, मी वडांगीच्या शनी चौक परिसरात आलेलो आहे. या ठिकाणी शनी मंदिर आहेत, अतिशय प्राचीन, आणि या ठिकाणी 100 वर्षापेक्षा जास्त चिंच देखील आहेत ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. सर्वप्रथम आपण शनी मंदिर बघणार आहोत. इथे छोटंसं मंदिर आहे ते, आणि चिंचेच्या झाडाखाली आहेत. हे जे चिंचेचं झाड आहे ते 100 वर्षापेक्षा अधिक जुनं झाड आहे, आणि त्याखालीच एक शनी मंदिर आहे. या ठिकाणी हे मंदिर आपण वडांगीच्या शनी चौक परिसरात असणारं हे शनी मंदिर या ठिकाणी आहे. आणि ही 100 वर्षापेक्षा अधिक जुनी असलेली चिंच आहेत. त्याचे खोड आणि मुळ्या आहेत अतिशय दूरपर्यंत पसरलेल्या आहेत. अतिशय मोठं खोड या ठिकाणी तिथं असलेलं आपल्याला दिसून येतं. आणि हाच गावाचा वारसा या ठिकाणी आपल्याला दिसून येतोय. त्याचप्रमाणे या ठिकाणी अजून एक मंदिर आहेत, ते पण आपण बघणार आहोत. हे जे अतिशय भव्य असलेली चिंच आहे 100 वर्षापेक्षा जुनी, त्या शेजारीच एक दत्त मंदिर आहे छोटंसं. दत्त मंदिर आपण बघू शकता, वडांगीच्या शनी चौक परिसरातील दत्त मंदिर. आणि या चिंचेखाली अनेक ग्रामस्थ बसून गप्पा वगैरे मारतात. गावातील शनी चौक परिसरातील चर्चा याच ठिकाणी होतात. असा सुंदर असा परिसर, खेळीमेळीचं वातावरण असलेला या ठिकाणी आपल्याला दिसतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.